नमस्कार, एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे। हा आयुर्वेदिक तुकडा, या आयुर्वेदिक तुकड्याची वाफ घ्या किंवा हा आयुर्वेदिक तुकडा तुमच्या हातरुमालामध्ये ठेवा। सर्दी, खोकला, डोकेदुखी, नाक बंद असणे किंवा व्हायरल इन्फेक्शनची भीती तुम्हाला अजिबात राहणार नाही। याच्या फक्त वासाने व्हायरल इन्फेक्शन नष्ट होऊन जाईल, सर्दी खोकला बंद, नाक पूर्णपणे निघून जाईल, छातीमधला कफ सुद्धा जळून जाईल। हा जर हातरुमालामध्ये जर तुम्ही ठेवला तर तुम्हाला विविध प्रकारच्या व्हायरसपासून संरक्षण मिळेल किंवा सर्दी खोकला आणि छातीमध्ये कफ झालेला असेल आणि त्यामुळे डोकेदुखी होत असेल, नाक बंद झालेलं असेल, तर हा एक तुकडा छोटासा गरम पाण्यामध्ये टाकून त्याची वाफ घ्या। नाक पूर्णपणे मोकळं होईल, सर्दी गायब होऊन जाईल, खोकला सुद्धा बंद होईल, डोकेदुखी बंद होईल, नाक बंद झालेलं असेल सर्दीनं तर ते मोकळं होईल आणि अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करता येणारा हा उपाय कोणता आहे, ही वस्तू कोणती आहे ते आपण पाहणार आहोत। पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी ऑल नोटिफिकेशन या बेल आयकॉनला टच करा। तर ही जी वनस्पती तुम्हाला दिसते आहे, ही जर आपण हातरुमालामध्ये जर ठेवली तर व्हायरल इन्फेक्शनपासून विविध प्रकारच्या संरक्षण होतं। ही 100% आयुर्वेदिक वनस्पतीपासून मिळवलेला हा एक पदार्थ आहे आणि हा आहे कापूर। तर हा साधा कापूर नसून हा आहे भीमसेनी कापूर। हा भीमसेनी कापूर तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये सहजरित्या उपलब्ध होतो। हा साधा कापूर नाही, तर हा वनस्पतीपासून मिळालेला हा भीमसेनी कापूर आहे। हा कापूर इंडोनेशियाजवळ याची खूप सारी झाडं आहेत आणि डिंकासारखा हा झाडांपासून मिळवला जातो आणि हा पूर्णपणे आयुर्वेदिक कापूर असतो। हा सर्दी खोकला, डोकेदुखी, त्याचबरोबर ताप, व्हायरल इन्फेक्शन यापासून वाचवण्यासाठी पुरातन काळापासून वापरले जाणारा हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे। साधा जो कापूर असतो तो साधा कापूर केमिकलयुक्त असतो, त्याने उलट आपल्याला त्रास होऊ शकतो, परंतु हा जो भीमसेनी कापूर आहे, हा भीमसेनी कापूर सर्व प्रकारच्या व्हायरल इन्फेक्शनपासून वाचवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असा घटक आहे। हा घरामध्ये एक वडी याची जरी जाळली तरी घर पूर्णपणे निर्जंतुक होतं। हा एक तुकडा गरम पाण्यामध्ये टाकल्याबरोबर याच्या वाफा ज्या आहेत त्या निघतात वर आणि या वाफा जर नाकामध्ये आपण तोंडावर घेतल्या तर सर्दी खोकला घशामधलं इन्फेक्शन याने पूर्णपणे निघून जातं। तुम्ही करून बघा, अत्यंत उपयुक्त पदार्थ आहे हा भीमसेनी कापूर। भीमसेनी कापूर आपल्याला आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळतो। हा भीमसेनी कापराची एक वडी जर आपण हातरुमालामध्ये गुंडाळून ठेवली आणि हातरुमाल आपल्या जवळ ठेवला तर व्हायरल इन्फेक्शन तुमच्या जवळ सुद्धा येणार नाही। इतका हा प्रचंड ताकदीचा आयुर्वेदिक वनस्पतीपासून मिळवलेला घटक आहे। पुरातन काळापासून याचा वापर केला जातो। तर हा कापूर तुमच्या घरामध्ये तुम्ही अवश्य ठेवा। व्हायरल इन्फेक्शनचा धोका तुम्हाला राहणार नाही। सर्दी खोकला बंद नाक यासाठी तुम्हाला कुठलंही गोळी औषध घ्यायची गरज पडणार नाही। या भीमसेनी कापराची साधी वाफ जरी घेतली तरी या सर्व गोष्टी बंद होतात। त्याचबरोबर हातरुमालामध्ये ही वडी तुमच्या कायम असू द्या। विविध व्हायरल इन्फेक्शनचा धोका कमी करण्यासाठी हातरुमालामध्ये असू द्या। अत्यंत उपयुक्त हा पदार्थ, याचा वापर तुम्ही अवश्य करा आणि अशाच नवनवीन आयुर्वेदिक माहितीसाठी एव्हरीथिंग इज हिअर या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा। नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।